सुरुवात. तर आपण आज या प्रवासामध्ये 10व्या अध्यायावरती आहोत. खूप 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 आनंद आहे. आपण सगळे सातत्याने या 10ही दिवस बरोबर आहोत. ह्याचा दशगुणी शतगुणी आनंद या भगवंतांना झालेला आहे. भगवंतांचं आपण दर्शन घेऊन त्यांना साष्टांग दंडवत करूया, त्यांचे आशीर्वाद घेऊया. श्रीला प्रभुपाद यांना साष्टांग दंडवत, त्यांचे आशीर्वाद घेऊया. आणि हे पुरीचं आहे, जगन्नाथपुरीचं मंदिर आहे. आता पुरीची यात्रा आहे लवकरच. त्याचाही मेसेज ग्रुपवर टाकलेला आहे. ज्यांना इच्छा आहे त्यांनी निश्चितच बुकिंग करावं. मेसेज टाकला जातोय. मला वाटतं पुन्हा एकदा मी टाकीन ग्रुपवर, माहित नाही टाकला गेलाय की नाही परत. पण पुरीची यात्रा आहे लवकरच, 10 ऑक्टोबरला आहे. 10 ऑक्टोबर ते 15 ऑक्टोबर. तर ज्यांना इच्छा असेल, मी आजच पुन्हा मेसेज टाकते, त्यांनी निश्चित रजिस्टर करा. हरे कृष्ण सगळ्यांना. अशा प्रकारे आपण काल 9व्या अध्यायावरून आज 10व्या अध्यायाकडे चाललो आहोत. 9व्या अध्यायामध्ये जे राजगुह्य ज्ञान आपण घेतलेलं आहे, ज्या भक्तीच्या मार्गाचं आपण ज्ञान घेतलेलं आहे, ही भक्तीची अवीट गोडी आणि या भक्तीच्या मार्गावरती कशा प्रकारे एक शुद्ध आत्मा, ज्या माधवेंद्र पुरीची आपण कथा ऐकली की त्या ईश्वरपुरीचे जे माधवेंद्र पुरी, त्यांना प्रत्यक्ष भगवंतांनी त्यांची सेवा केलेली आहे. त्यांना इतका पश्चाताप होतो की आपण भगवंतांकडून सेवा करून घेतली आहे, परंतु भगवंत प्रत्यक्ष दृष्टांत देऊन त्यांना सांगतात की मी असं असे या झाडाझुडपांमध्ये अडकलेलो आहे, तिथे काटे कुठे लागतायत आणि मला अत्यंत जखमा होत आहेत, मला तिथे भूक लागलेली आहे, तर तू मला तिथून बाहेर काढ. आणि मग प्रत्यक्ष भगवंतांनी दृष्टांत दिल्यावर गावकऱ्यांच्या मदतीने ते त्या श्रीनाथजींची मूर्ती आहे जी नाथद्वारला, ती मूर्ती म्हणजेच ते माधवेंद्रपुरींना मिळालेली भगवंतांची मूर्ती. आणि अशा प्रकारे भगवंत या दुर्मिळ आत्म्यांना, या महात्म्यांना भगवंत प्रत्यक्ष दृष्टांत देतात. आणि म्हणूनच त्या ज्ञानाच्या मार्गावरती आज आपल्याला पुढे जायचंय. मग कशा प्रकारे हे लोक, जसं मी म्हटलं की आपण या भौतिक जगामध्ये नुसत्या एकमेकांबद्दल मग काय ते गॉसिपिंग केलंय, मग त्या न्यूजपेपरच्या बातम्या वाचल्या आहेत, आणि जे काल मी सांगितलं की अतिशय प्रत्येकाने मत सांगितलं की डिप्रेसिव्ह आहे, खूप निराशाजनक आहे. पण हेच जेव्हा त्या भगवंतांचं कीर्तनामध्ये, जेव्हा प्रभुपादांबरोबर सर्व संत, सर्व डिवोटीज असतात आणि सगळे भक्त मिळून जे संकीर्तन करतात, त्या संकीर्तनाच्या नामगजरामुळे प्रत्येकाच्या आनंद, जो निर्मळ आनंद चेहऱ्यावरती दिसत असतो, त्या निर्मळ आनंदाला काही तोडच नाहीये. आणि म्हणूनच ज्या भगवंतांच्या सततम कीर्तयंतो माम, मग असा हा भक्त निश्चितच भगवंतांच्या प्रत्यक्ष सेवेमध्ये असतो. आणि मग ही भक्ती करणं खूप कठीण आहे का हो? अगदी सोपं आहे. मग खूप 56 भोग भगवंतांना अगदी दिले तर भगवंतांना निश्चितच आनंद आहे. परंतु पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रयच्छती. मग तुम्ही अगदी एक पान, फूल, फळ आणि अगदी चमचाभर पाणी भगवंतांना जरी अर्पण केलं, पण ती श्रद्धा, तो भाव, तोच आपल्याला आजही त्या भक्ती मार्गावरती जाण्याचा आहे. आणि म्हणूनच मन्मना भव मद्भक्तो मध्या जिन्मा नमस्कुरु, की तू 2 हात आणि अगदी तिसरं मस्तक ठेवून मला नमस्कार कर, माझं चिंतन कर. मग भगवंत प्रत्यक्ष हे सांगतायत. ज्या विभूतींचं सुद्धा आज आपल्याला दर्शन होणार आहे आणि भगवंत प्रत्यक्ष वर्णन करणार आहेत. मग या भगवंतांना जाणणं इतकं कठीण आहे का? तर मग भगवंतांना आपल्या या सदोष इंद्रियांनी, मग पुढे कुठेतरी या भक्तीच्याच मार्गावर पुढे जाताना, की मग या ज्या आपण म्हटलं की कीर्तनाच्या आणि ज्या काही गोष्टी केल्या जातात, ज्या भक्तीच्या मार्गावरती आपण आहोत, जो टप्पा आहे प्रत्यक्ष टप्पा, पहिला टप्पा, जो प्रत्येक वेळी मी आवर्जून सांगते की श्रद्धा मनात जिथे असेल तिथे मग तो साधू संग, भजन क्रिया आणि मग अनर्थ निवृत्ती, मग ती रुची, मग ती आवड, तो भाव आणि ती जी नामस्मरणाने स्वतःला आसक्त करायचंय, भगवंतांच्या प्रेमामध्ये आसक्त करायचंय. आणि मग तो भक्तीचा भाव, तो प्रेम भाव आपल्याला त्या टप्प्यावरती शेवटी दिसतो. मग हे सगळं जाणण्यासाठी आपली इंद्रिय, की मग हे नुसतं वाचायला, काय वाचायला हवं, कसं वाचायला हवं, इतकं जाणण्याचं सुद्धा आपल्याला, आपण प्रत्यक्ष म्हटलं तर आपली इंद्रिय सदोष आहेत आणि लिमिटेशन्स आहेत. परंतु हेच जर एखाद्या उत्तम गुरुकडून, ज्या नेक्टर ऑफ इन्स्ट्रक्शन मध्ये जीव गोस्वामींनी लिहिलेलं आहे की मग कनिष्ठ अधिकारी, मध्यम अधिकारी आणि उत्तम अधिकारी, हा जो उत्तम अधिकारी असतो हा त्या समाधीस्थ अवस्थेपर्यंत, आणि ज्या भगवंतांच्या प्रेमभावामध्ये, ज्या आपण बघितलं की कालच्या अध्यायामध्ये पण, अभिजय अध्यायांमध्ये, जो प्रत्यक्ष भरत राजांचं आपण उदाहरण बघितलं. भरत महाराज जरी शेवटी त्या हरणाच्या विचारांमुळे त्यांना तो हरणाचा जन्म मिळतो,
करतो, परंतु कुठेतरी त्या हरणाच्या जन्मातही त्या भक्तीच्या भावावरती ते असतात आणि त्या स्टेपवर असताना, त्या पातळीवर असताना त्या हरणाला सुद्धा तितकंच कुठेतरी आध्यात्मिक ज्ञान असतं आणि म्हणूनच त्या हरणाच्या रूपामध्ये सुद्धा ते हरिण पुढे जाऊन त्यांना पुढचा जन्म जड भरताचा मिळून मग त्यांना मोक्ष मिळालेला आहे. अशा प्रकारे त्या भक्तीच्या भावाला खूप महत्व आहे. मग हे सगळं जाणून घेण्यासाठी मग ज्या माधवेंद्रपुरीनं दृष्टांत दिला जातो असे हे शुद्ध भक्त आणि म्हणूनच असे उत्तम गुरु, हे उत्तम गुरु लाभणं हे अत्यंत अत्यंत आवश्यक असतं. जे ज्ञान घ्यायचंय त्या सगळ्या ज्ञानाला आपण ग्रहण करतोय. मग हे ज्ञान ग्रहण काय करायचंय, काय वाचायचंय, आपली इंद्रिय तितकी सदोष आहेत. मग जे हे मायावादी लोक, तर्कवादी, की मी म्हणेन तीच पूर्व दिशा, मग त्या ज्ञानाला कुठेतरी वाचलंय का, काय वाचन केलंय? प्रभुपादांनी जी ही पुस्तकं लिहून ठेवली, ज्याचे अनुवाद लिहिलेले, रात्रंदिवस प्रभुपाद फक्त त्या पुस्तकांमध्ये, कारण गुरूंची तशी आज्ञाच होती की तू लिहित जा आणि प्रिंट करत जा. आणि असं हे ज्ञान, अगाध ज्ञान लिहून ठेवलेलं आहे. आणि म्हणूनच त्याला जाणण्यासाठी कुठेतरी आपल्याला उत्तम गुरुची आवश्यकता आहे. ज्या अर्जुन आणि भगवंतांच्या या संवादामध्ये ज्या प्रकारे आपण पहिल्या अध्यायापासून बघितलं की उत्तम गुरु हे भगवंतांचं उदाहरण आहे आणि ज्या अर्जुन जो प्रत्येक वेळी जसं अप्रोच करतोय, ज्या प्रकारे भगवंतांना सामोरं जातायत, ज्या प्रकारे भगवंतांना विचारतायत, ते एका उत्तम शिष्याचं लक्षण आहे. कुठल्याही प्रकारे डॉमिनन्स, कुठल्याही प्रकारे तो अग्रेसिव्हनेस, मग कुठल्याही प्रकारे अशी ती आक्रमकता आणि अशा प्रकारे कधीही भगवंतांशी बोललं जात नाहीये. त्या गुरूंना आत्मसाक्षात्कार म्हणजे त्या गुरूंना आत्मनिवेदन केलेलं आहे आणि मी तुम्हाला आता शरण गेलेलो आहे, तुम्ही मला काय योग्य अयोग्य ते सांगा. अशा प्रकारे अर्जुनाच्या मनामधला जो संभ्रम आहे तो हळूहळू दूर होत आहे आणि त्याच्यामध्येच आज आपल्याला माताजी त्या प्राची गायकवाड आहेत ना, तर त्यांचं चॅटमध्ये लिहिलंय की मला जॉईन होता येत नाही, प्लीज जॉईन करून घ्या. प्राची माताजी, एक मिनिट. मीटिंग मधून डिस्कनेक्ट झाले होते, नेटवर्क प्रॉब्लेममुळे जॉईन होता येत नव्हते माताजी. अच्छा, मग त्या परत झाल्या आहेत का? मी त्यांना पोस्ट करते. येस प्राची माताजी, हँड रेज करा ना. हा, येस, नो प्रॉब्लेम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. काही हरकत नाही, नो प्रॉब्लेम माताजी. हरे कृष्ण, काही हरकत नाही. हरे कृष्ण. मग म्हणूनच हो हो हो, बरं, नेटवर्कचे इश्यू असतात माताजी, होत राहतात. बरोबर, ठीक आहे. हरे कृष्ण. आणि म्हणून मग या सगळ्याचा की प्रत्यक्ष भगवंत आज या विभूतींचं दर्शन देणार आहे. 10वा अध्याय अत्यंत, प्रत्येक अध्याय, जसं काल मी तुम्हाला शेवटी सांगितलं की माताजी म्हणाल्या, स्वाती माताजी, की प्रत्येक अध्याय तुम्हाला अगदी जे ज्ञान उलगडतोय. मग 12व्या आणि 15व्या अध्यायाचं महत्व काही वेगळंच आहे, परंतु प्रत्येक अध्यायामध्ये भगवंतांनी जे काही ज्ञान दिलेले आहे, तशाच या 10व्या अध्यायामध्ये आज आपल्याला चतुश्लोकी गीता बघायची, की ज्या भगवद्गीतेचं सार 10.8 ते 10.11, मग प्रत्यक्ष भगवंतांनी जो संबंध, अभ्युदय आणि प्रयोजन, त्या गोष्टीला आपल्याला जाणायचंय. कशा प्रकारे भगवंतांच्या या भगवान रूपामध्ये मनुष्य संबंध प्रस्थापित करू शकतो आणि किती जवळ भगवंतांच्या जाऊ शकतो. आणि म्हणूनच त्या अभ्युदय आणि प्रयोजनाला सुद्धा आपल्याला जाणायचंय. आणि हे सगळं जाणून अर्जुनांनी भगवंतांचं सर्वोच्च पद स्वीकारलेलं आहे. कारण ज्या विभूतींद्वारे भगवंतांना आता विभूती भगवंत दाखवणार आहेत, पण त्याआधी अर्जुनाने स्वतःचं मन उलगडून सांगितलंय की भगवंत, मी तुम्हाला आता परम तत्व म्हणून जाणलेले, पुरुषोत्तम म्हणून जाणलेलं आहे, तर तुम्ही मला आता, तुम्ही कुठे दिसू शकाल आणि मी तुम्हाला कुठे कुठे पूजा करू तुमची. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या मला विभूती, की ज्या अनेक विभूती आपण अनेक ऋषींकडून ऐकलेल्या आहेत, ते तुम्ही प्रत्यक्ष आज मला जे सांगितलंय ते पूर्णपणे तंतोतंत मला पटलेलं आहे. आणि म्हणूनच मला तुमच्या विभूतींचं दर्शन हवंय, ज्या सूचक अभिव्यक्ती आहेत त्या सगळ्याचं दर्शन. भगवंत म्हणतायत की अनेक अनंत विभूती आहेत हो अशा, परंतु त्यातल्या मी तुला सूचक अभिव्यक्तींचं वर्णन करून सांगतोय. कारण एवढ्या अनंत अमाप विभूती सांगणं खूप कठीण आहे, परंतु सगळ्याचं वर्णन भगवंतांनी सांगितलंय. आणि मग पुढे जाऊन आपल्याला या विभूतींद्वारेच पुढे
10व्या अध्याय तिथेच संपतोय. पण आपल्याला विभूतीद्वारेच भगवंत अर्जुनाने कशा प्रकारे जाणायचं आहे आणि मग ह्या ज्ञानाला घेऊन अर्जुनाने काय उलगडून सांगितलं हे सगळं आपल्याला जाणून घ्यायचं आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आजचा एकादशीचा आज खूप सुंदर अध्याय आपल्याला आलेला आहे, विभूतीचं हो, दर्शन खूप सुंदर. कृष्णाचं. आणि ज्याच्यामध्ये त्यामुळे खूप चतुश्लोकी छान. गीता आहे. हो खूप छान हो. योग आहे. नक्कीच नक्कीच. हरे हरे कृष्ण. कृष्ण. 10.1 श्री भगवान म्हणाले, हे महाबाहो अर्जुना, पुन्हा ऐक. तू माझा प्रिय मित्र असल्यामुळे तुझ्या हितार्थ मी तुला हे ज्ञान प्रदान करीन, जे मी पूर्वी सांगितलेल्या ज्ञानापेक्षाही श्रेष्ठ आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग भगवंत प्रत्येक वेळी अर्जुनाला सांगतायत तत् शृणु. अगदी दुसऱ्या अध्यायापासून आपण बघितलं की ज्ञानाचा खजिना उघडलेला आहे. परंतु भगवंत जे अर्जुनाला की तू ऐक, आणि म्हणूनच तू तत् शृणु, की ऐकल्यामध्ये, आणि म्हणूनच या श्रवणम, जी ही सेवा केली जाते तुमच्या सगळ्यांकडून सुद्धा, की या भगवद्गीतेचं श्रवण केलं जात आहे. आणि म्हणून या ज्ञानाला तू ऐक, कारण तू माझा प्रिय सखा आहेस. आणि म्हणूनच हे ज्ञान जे मिळतंय, हे ज्ञान जे प्रदान केलं जात आहे, मग आपण जाणू शकत नाही की नुसतं वाचल्याने, नुसतं बघितल्याने आपल्याला नुसत्या त्या चित्रांनी वगैरे कळणं खूप कठीण आहे. आणि म्हणूनच ज्या प्रकारे मी आधी सांगितलं की उत्तम गुरुकडून हे मार्गदर्शन जेव्हा लाभतं, तेव्हा निश्चितच त्याला योग्य मार्गाने ती महती कळते. आणि मग भगवंतांचं जे रूप उलगडून बघितलं जातं, ज्या भगवंतांच्या ज्ञानाला आत्मसात केलं जातं, ते निश्चितच योग्य पद्धतीने असतं. कारण तो कनिष्ठ अधिकारी, ज्याला उत्तम अधिकारी, कनिष्ठ, मध्यम आणि उत्तम अधिकारी, जो उत्तम अधिकारी आहे तो इतका त्या शुद्ध भक्तीमध्ये असतो की मग त्याच्यासाठी ते कुठलंही बंधन नसतं. आपण आधीच्याही तिसऱ्या अध्यायामध्ये बघितलंय की मग कुठलंही जो शुद्ध भक्तीमध्ये असतो, आणि ज्या शुद्ध भक्तीमध्ये त्या भक्ताला कुठलंही बंधन नसतं, तो जे काही आपलं कर्तव्य करत असतो तो त्याच्या प्रेमापाठी पोटीच करत असतो. आणि म्हणूनच भगवंत म्हणतायत प्रत्येक अध्यायामध्ये जे ज्ञान दिलं जातंय ते इतर ज्ञानांपेक्षा श्रेष्ठ आहे. मग असं ज्ञानच आपल्याला घेत जायचं आहे. नमे विदुः सुरगणः प्रभवं न महर्षयः अहमादिर्हि देवानां महर्षिणां च सर्वशः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. माझी उत्पत्ती किंवा ऐश्वर्य देवतांना कळत नाही, तसेच महर्षींनाही कळत नाही, कारण सर्व प्रकारे देवतांचे आणि महर्षींचे मूळ मीच आहे. 10.3 सर्व मनुष्यामध्ये मोहरहित झालेला जो मनुष्य मला अजन्मा अनादी सर्व जगताचा स्वामी म्हणून जाणतो, तोच केवळ सर्व पापांपासून मुक्त होतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच प्रत्यक्ष देवी देवतांना सुद्धा, की जे देवी देवता आपण म्हणतो ना एक्झॉल्टेड डिव्होटीज, म्हणजे इतक्या भगवंतांच्या निकट आहेत की भगवंतांना जाणण्याचा तेही दुर्मिळ प्रयत्न करतायत. कारण बघा तुम्ही चित्रामध्ये तुम्हाला दिसतंय, मग या चित्रामध्ये सांगा मला चॅटमध्ये तुम्हाला कोण दिसतंय या चित्रामध्ये? कोणी सांगू शकेल चित्रात कोण दिसतंय? यशोदा माता. यशोदा नाही, नीट बघा. देवकी. बरोबर बरोबर. देवकी माता माताजी. हरे कृष्ण. देवकी माता. बरोबर. भूमिका माताजी अगदी बरोबर. येस हेमा माताजी. हरे कृष्ण. की ज्या देवकी मातेनी भगवंतांना जन्म दिलेला आहे, आणि तो जन्म होण्याच्या वेळेला बघा इतका दुर्मिळ क्षण आहे की अनेक देवी देवता आपल्याला दिसतायत, जे देवकी मातेच्या कक्षामध्ये अगदी येऊन तिथे उपस्थित झालेले आहेत. की असं हे दुर्मिळ दर्शन भगवंतांचं भगवान रूपामधलं, जसं मी म्हटलं की वसुदेवाच्या मनामध्ये भगवंत ज्या वेळेला परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे, असा प्रत्येक युगामध्ये भगवंत प्रकट होत आहेत, जे अजन्म आहेत. आणि जे हे जाणण्याचा प्रयत्न करतायत तेच निश्चित त्या आत्मसाक्षात्कारी भावनेमध्ये स्वतःला आणून पाहतायत.
असे हे जे भगवंतांचे असे हे जे सगळे देवी देवता आहेत ते भगवंतांचं हे दुर्मिळ रूप ज्या वसुदेवांच्या मनामध्ये भगवंत निर्माण झाले होते, वसुदेवांच्या मनातून देवकीच्या मातेच्या मनात आणि देवकी मातेच्या वसुदेवाच्या हृदयातून देवकी मातेच्या हृदयामध्ये, आणि मग जेव्हा परमात्म्याचं दर्शन दिलेलं आहे वसुदेव देवकीला, तेव्हा वसुदेवांनी विनंती केलेली आहे भगवंतांना की तुम्ही आमच्या पोटी बालक म्हणून जन्म घ्यावा. की जसं मी म्हंटल की मग 4थ्या अध्यायामध्ये आपल्याला आहे का हो आपले पालक निवडण्याची संधी? तर नाही. ते भगवंत प्रत्यक्ष अजन्म आहेत आणि म्हणूनच ज्या समकालीन वयामध्ये अर्जुन आणि कृष्ण आपल्याला दिसतायत, कारण कुठेतरी ते प्रकट होत आहेत. ते ती जी भावना आहे त्या वेळेला ती भावना प्रकट होऊन प्रत्यक्ष भगवंत प्रकट होणार आहेत. आणि हा जो दुर्मिळ क्षण आहे त्या दुर्मिळ सणाची साक्ष म्हणून प्रत्यक्ष सगळे देवी देवता, नारद मुनी, बघा सगळे ऋषी सुद्धा तिथे हजर आहेत की ज्यांना या दुर्मिळ रूपाची उत्कंठा आहे. आणि या सगळ्याचं मूळ म्हणूनच ज्या विश्वरूप दर्शनाला आपण उद्या बघणार आहोत त्याच्यात आपण बघू की हे सगळं चराचर भगवंतांमध्ये आहे. आणि ज्या ब्रह्मा, विष्णू आणि ज्या ब्रह्मांना आणि शिवांना आपण बघतो आहोत, असित ऋषी, देवल ऋषी, नारद मुनी, या सगळ्यांचं प्रत्येक भगवंतांमध्ये जे दर्शन होणार आहे ते या विश्वरूप दर्शन, ज्या ब्रह्मरूपी, ज्या प्रखर अशा प्रचंड अशा काय म्हणतात ना अद्भुत रूपामध्ये आपण बघणार आहोत. आणि म्हणूनच जो मनुष्य भगवंतांना अजन्मा म्हणून जाणतोय, जो भगवंतांना पुरुषोत्तम म्हणून या जगताचा स्वामी म्हणून जाणतोय, तोच या पापापासून मुक्त होऊ शकतो. कुठेतरी या भौतिक बंधनातून. मग जीव गोस्वामींनी नेक्टर ऑफ इन्स्ट्रक्शन मध्ये खूप सांगितलंय की फल कुठेतरी जी फळं असतात मग त्या ज्या भोगायला लागतात, मग फलम दृष्ट्वा, मग कुठेतरी कूट फलम, की ज्या ज्या जन्मी, जसं मी तुम्हाला आधी त्या ब्राह्मणाची गोष्ट सांगितली तसं कधी कधी मग ज्या कर्माचा आपल्याला गुंतागुंत आपण जाण्याचा प्रयत्न करतो, की मग त्याची जी फळं आहेत ती कुठेतरी पापाची फळं त्या कर्मामध्ये त्या जन्मामध्ये भोगायला लागतात. त्याला काही फलम, त्याला नावं आहेत. जीव गोस्वामी फलम मुखा ज्याला म्हणतात. आणि काही जी पापाची फळं भोगायला लागतात ती थोडे दिवसांनी, म्हणजे काही भविष्य काळामध्ये भोगायला लागतात. तर जे कूटफलम आहे, कूट बीजम, तसं कुटम बीज हे पुढच्या जन्मामध्ये भोगायला लागतं. आणि म्हणूनच आपण जेव्हा बघतो की निश्चितच वाईट कृत्याला ही शिक्षा नेहमीच असते. आणि त्याच प्रकारे जे पाप कर्म केलेली आहेत, म्हणून आपण जे म्हणतो की माताजींनी काही विचारलं होतं मला की या जन्मामध्ये चांगले वागतायत तरीही त्यांना का असे वाईट भोग भोगायला? कारण कुठेतरी ते कुटम बीज आहे. कुटम बीजम म्हणजे आधीच्या जन्माची ती फळं भोगायला लागतात. आणि म्हणूनच पापापासून मुक्त होण्यासाठी तो भक्तीचा मार्ग, ज्या भगवंतांच्या भक्तीमध्ये स्वतःला जेव्हा लीन केलं जातं, भगवंतांना जो परम कारण म्हणून आणि जो कारणाचं कारण परम तत्व म्हणून जाणतोय, तो निश्चितच या सर्व पापांपासून त्याची मुक्ती आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. सप्तर्षी गण आणि त्यांच्या पूर्वीचे 4 महर्षी तसेच मनु, मानव जातीचे प्रजापती माझ्या मनापासून निर्माण होतात, म्हणजे माझ्यापासून उत्पन्न होतात. आणि विविध लोकांवरील निवास करणारे सर्व जीव त्यांच्यापासून उत्पन्न होतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अशी ही उत्पत्ती ज्यांच्या पासून झालेली आहे, मग ज्या भगवंतांच्या इच्छेतून जे प्रकट झालेले आहेत, ज्यांनी नंतर मनुष्य पूर्ण मानव जातीची उत्पत्ती केलेली आहे, अशा या मनु माझ्यापासून निर्माण होतात. अनेक पूर्वीचे 4 महर्षी तसेच सप्तर्षीगण, या सर्वांची निर्मिती ही भगवंतांच्या इच्छेतून झालेली आहे. आणि मग त्याच त्यांच्याकडूनच पुढे जाऊन मानव जातीची उत्पत्ती झालेली आहे. परंतु या सगळ्यांना मग भगवंतांना त्यांनी विविध लोकांवरील निवास करणारे जीव हे त्यांच्यापासून उत्पन्न होतात. असे हे महर्षी सप्तगण सुद्धा प्रत्यक्ष देवी देवता ज्यांना जाणू शकले नाहीत, ते सगळ्याचं मूळ आहे. एतां विभूतिं योगं च मम यो वेत्ति तत्त्वतः सो विकल्पेन योगेन युज्यते नात्र संशयः. हरे कृष्ण. सुनया माताजी वाचा. हा. ज्यात माझ्या ऐश्वर्याची आणि योग शक्तीची वास्तविकपणे खात्री पटते, तो अनन्य भक्ती योगामध्ये तत्पर होतो, यात मुळीच संशय नाही.
हरे कृष्ण. आणि म्हणूनच ज्याला ऐश्वर्याची आणि भगवंतांचं जे ऐश्वर्य आपण बघितलं की सामर्थ्य आहे, संन्यास आहे, सौंदर्य आहे, या सगळ्या गोष्टी भगवंतांमध्ये सर्व गोष्टी समाविष्ट केलेल्या आहेत. असं भगवंतांचं ऐश्वर्य आहे, कशाचीही कमतरता नाहीये. जिथे श्रीमंती आहे, हो काय कमी आहे तिन्ही लोकांच्या या राजाला. आणि म्हणूनच भगवंत ज्यांना या शुद्ध भक्ताला ज्या भगवंतांनी जाणायचा प्रयत्न केलेला आहे, तो निश्चितच या श्रद्धा भावाने भक्तीच्या मार्गावर स्वतःला लीन करू शकतो. मग हे सुंदर असं चित्र व्यासमुनींनी श्रीमद भागवतम मध्ये दिलेलं आहे की जिथे मथुरेमध्ये प्रवेश करतात भगवंत आणि बलराम, तेव्हा सर्व मथुराजन धावलेले आहेत भगवंतांना बघण्यासाठी. आणि ते बघण्यासाठी इतके आसुसलेले आहेत, अनेक अमाप गर्दी झालेली आहे. या चित्रावरून आपल्याला नाही तितकं लक्षात येणार, तरी पण लोकांना बघायला इतकी गर्दी की मग लोक कुठून कुठून जाऊन भगवंतांचं दर्शन घेण्याचा प्रयत्न करतायत. पण प्रत्येकाला भगवंतांचं दर्शन होतं आहे की असं दुर्मिळ दर्शन आहे. कारण जशा प्रकारे सूर्य आपल्याला कुठूनही बघितलं तरी दिसू शकतो, तसंच हे सूर्याप्रमाणे तेज आहे आणि तसेच भगवंत आहेत. आणि म्हणूनच भगवंत भक्ती योगामध्ये तत्पर असलेले हे जे मथुराजन, वृंदावनवासी, हे भगवंतांचे इतके निकट प्रेम असणारे भक्त आहेत की ते निश्चितच भगवंतांना शुद्ध प्रकारे जाणू शकतात. आणि मग या आपल्या कुठेतरी आपण या ज्या गीतेला मी म्हटलं की चतुश्लोकी गीता जी भगवंत प्रत्यक्ष कथन करता आहेत, मग त्याच्यामध्ये भगवंतांनी काय सांगितलंय 8, 9, 10, 11 अहम सर्वस्य प्रभवो मत्तः सर्वं प्रवर्तते इति मत्वा भजन्ते मां बुधा भाव समन्विताः. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे मीच कृष्ण. मीच सर्व प्राकृतिक आणि आध्यात्मिक जगताचा उत्पत्ती करता आहे. सर्व काही माझ्यापासून उद्भवते. जे बुद्धिमान मनुष्य हे पूर्णपणे जाणतात ते माझ्या भक्तीमध्ये संलग्न होतात आणि अंतःकरणपूर्वक मला भजतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि या सॉरी सगळ्या माताजी. ज्या नाही ठीक आहे. हरे कृष्ण माताजी, काही हरकत नाही. आणि मग या परा आणि अपरा शक्तीला जे आपण जाणलेलं आहे की ज्या पराशक्तीमध्ये भगवंतांचं आध्यात्मिक जग आहे आणि या भौतिक प्रकृती ही जी अपरा शक्ती आहे ते भगवंतांचं प्राकृत म्हणजे भौतिक प्रकृती आहे. आणि या भौतिक आणि आध्यात्मिक जगताची उत्पत्ती ही भगवंतांपासूनच आहे, ज्याचे उत्पत्ती करता भगवंत आहेत. आणि म्हणूनच आपल्याला या संबंधाला मग भगवंत हे जे आपल्याला विश्वलोकामध्ये आणि भगवंत प्रत्यक्ष भगवंतांच्या श्वासातून अनेक ब्रह्मांड जी तयार झालेली आहेत, या भगवंतांना आपल्याला कुठेतरी जेव्हा ब्रह्म रूपानंतर हे परमात्मा रूप आहे आणि या परमात्मा रूपाचा निवास हा प्रत्येक गोलामध्ये, प्रत्येक लोकामध्ये आहे. प्रत्येक ग्रहामध्ये भगवंत क्षीरोदकशाही विष्णू म्हणून आहेत, गर्भोदकशाही विष्णू म्हणून प्रत्यक्ष परमात्मा रूपामध्ये ते उपस्थित आहे. प्रत्येक जीवाच्या हृदयामध्ये ते निवास करतात. आणि त्याच्याही पुढे जाऊन जेव्हा भगवंतांचा संबंध आपल्याला जाणायचा आहे की पुढे जाऊन आपण अर्चविग्रह तर बघणारच आहोत की ज्या कलियुगामध्ये आधी द्वापार युगामध्ये सुद्धा मूर्ती पूजा केल्या जायच्या, त्या मूर्तीमध्ये कशा प्रकारे प्राण प्रतिष्ठा केली जाते आणि मग भगवंतांशी तो संबंध प्रस्थापित केला जातो. आणि असा हा शुद्ध भक्त निश्चितच भगवंतांच्या या भगवान रूपाला जाणतो, कारण तो भगवंतांना अजन्मा म्हणून जाणतो, ज्यांनी भगवंतांना मनुष्य रूपामध्ये स्वीकारलेला आहे. आणि अशा स्वीकारलेल्या मनुष्य रूपामध्ये भगवंत तो सजीव, तो जीव आहे, तो भगवंतांशी संबंध प्रस्थापित करण्याचा प्रयत्न करतो. कारण कुठेतरी जेव्हा आपण म्हणतो की मंदिरामध्ये जाऊन त्या मूर्तीकडे एकटक बघत राहावं असं वाटतं, कारण कुठेतरी ते जे ऐश्वर्य आहे भगवंतांचं त्याने नेत्र दिपून जातात आपली. आणि त्या भगवंतांशी आपण अक्षरशः बोलण्याचा आणि ज्या माताजींनी सांगितलं की धडाधडा अश्रू येतील की कुठेतरी कनेक्ट होतो आपण. आणि म्हणूनच याला सगळ्याला आपण भगवंतांशी संबंध प्रस्थापित करणं असं म्हणतो. आणि ते माझ्या भक्तीमध्ये अशा या भक्तीच्या मार्गावरतीच आपल्याला हे जाणायचंय. आणि मग ते भगवंतांना अंतःकरणपूर्वक
भजतात, त्यांचं कीर्तन करतात. आणि म्हणूनच मग म्हटलंय, जे प्रभुपादांचं उदाहरण आपण प्रत्येक वेळी देतो, कालही सततम कीर्तयन्तो माम, त्याच प्रकारे मच्चित्ता मद्गद प्राणा बोधयन्तः परस्परम कथयन्तश्च माम नित्यम तुष्यन्ति च रमन्ति च. हरे कृष्ण. राधा माताजी वाचा. माझ्या शुद्ध भक्तांचे विचार माझ्यामध्ये वास करतात. त्यांचे जीवन माझ्या सेवेसाठी संपूर्णपणे समर्पित आहे आणि त्यांना नेहमी एकमेकांना ज्ञान देऊन आणि माझ्याबद्दल बोलण्यातून खूप समाधान आणि आनंद मिळतो. राधे राधे. हरे कृष्ण. आणि मग हा संबंध प्रस्थापित केल्यानंतर बघा, प्रभुपादांनी खूप सुंदर उदाहरण दिलं याच्यावरती, की एक स्त्री आणि पुरुष हे जेव्हा एकत्र येतात तेव्हा त्यांच्यामध्ये लग्न संबंध तयार होतो. आणि हे लग्न संबंध बघा, तो लग्न संबंध तयार होतो आणि त्या संबंधातून पुढे त्यांची जबाबदाऱ्या वाढतात. जे जाणून घ्या, संबंधानंतर अभ्युदय म्हणजे काय. अभ्युदय म्हणजे त्यांच्यावर ज्या सांसारिक जबाबदाऱ्या येतात, दोघं मिळून त्या सांसारिक जबाबदाऱ्यांचा स्वीकार करतात आणि त्याच्यातून त्यांचं प्रयोजन काय असतं, तर एक उत्तम संसार थाटायचा. मग जो कृष्ण भक्तीमध्ये, की ज्या कृष्ण भक्तीमध्ये, कृष्ण भावनेमध्ये दोघ जण असतात, त्या कृष्ण भावनेमध्येच आपण आपला संसार करायचा आहे. आणि मग ज्या कृष्ण भावना भावित मुलांना जन्म देणं, की पुढे त्यांची संतती सुद्धा कृष्ण भावना भावित असावी, अशा या संबंध, अभ्युदय आणि प्रयोजन याला जाणण्याचा प्रयत्न करा. म्हणजे या संबंधातून मग कुठेतरी जो अभ्युदय, जो आपण आता बघतोय, की मग मच्चित्ता मद्गद प्राणा बोधयंत परस्परम, मग जे डिवोटीज आहे, ज्या भक्तांचं असोसिएशन, ज्या भक्तांचं एकमेकांशी संलग्न असणं आहे आणि त्यांचं जीवन हे भगवंतांच्या सेवेसाठी समर्पित आहे, असे भक्त जेव्हा एकमेकांमध्ये संवाद साधतात, भगवंतांविषयी ज्या भागवताचं ज्ञान दिलं जातं, ज्याचं कीर्तन केलं जातं, हरे राम हरे कृष्ण आपल्या महामंत्राचं कीर्तन केलं जातं, आणि त्याच प्रकारे मग भागवतांचं श्रवण केलं जातं, अनेक ग्रंथांचं श्रवण केलं जातं, त्यांना नेहमी एकमेकांना ज्ञान देऊन माझ्याबद्दल बोलण्यातून तो अत्यंत निर्मळ आनंद, बघा भक्त किती आनंदले आहेत, की किती त्यांच्या चेहऱ्यावरती किती आनंद दिसतोय. मग हा व्हिडिओ आहे, मला वाटतं, जिथे आपण क्लिक करून बघूया. बघा, व्हिडिओला आवाज नाहीये का माताजी? हरे कृष्ण. बघा किती निर्मळ आनंद होता मग त्या शुद्ध भक्तीमध्ये, आणि प्रभुपादांच्या चेहऱ्यावरचा जो निर्मळ आनंद आपण बघितलेला आहे. आणि अशा या निर्मळ आनंदाला कुठेतरी आपण
अशा या निर्मळ बघा सगळे भक्त किती आनंदामध्ये रममाण झालेले आहेत त्या कीर्तनामध्ये आणि जो काही आनंद घेतायत हे बघा हे परदेशामधलं चित्र आहे. दुर्दैवाने जसं मी म्हटलं की भगवंतांची ही भक्तीमध्ये प्रभुपादांनी परदेशामध्ये जाऊन त्यांनी इतकं त्याचा प्रसार केलेला आहे आणि तुम्हाला दिसतंय की ज्यांना कृष्ण सुद्धा माहिती नव्हता, महाभारत नाही माहिती, अशांना अगदी म्हणतो ना आपण अगदी अ, ब, क, ड तिथपासून सांगण्यापासून ज्यांची तयारी पण किती दृढ श्रद्धा आहे बघा. की मनामध्ये पूर्णपणे कृष्ण भावना आहे आणि अगदी दृढ होऊन त्या कीर्तन करतायत. हा जो निर्मळ आनंद आहे हा फक्त त्या अभ्युदय आणि प्रयोजन ज्यांच्या शुद्ध भक्तीमध्ये आणि ज्या ज्या प्रभुपादांच्या चेहऱ्यावर आपण निर्मळ आनंद बघितला, जे उत्तम गुरु जे भगवंतांचं ज्ञान देत आहेत प्रत्येकाला, अशा सर्वांनी त्याला खूप समाधान आणि आनंद मिळत असतो. असं हे कुठेतरी ज्या प्रकारे आपण जाणतोय की मग या सगळ्यातून प्रभुपादांच्या या कीर्तनातून आणि कृष्ण भावनेच्या प्रसारातून आपल्याला दिसतंय की प्रत्येकाच्या मनामध्ये तो कृष्ण निर्माण झालेला आहे. ती कृष्ण भावना किती जपली जातीये बघा. आणि ज्याचं उदाहरण आणि काल जे मी कुठेतरी त्याच्याशी आपण तुलना केली की ज्या भौतिक जगतामध्ये बघा की मग आपण हे वाचतोय ते वाचतोय मन फक्त निराशच होतंय हो. कारण ह्या मीडिया सगळ्या त्याचं कल्पिरिट आहेत. या मीडिया आणि या सगळी माध्यमं फक्त मनाचा नाश करायला आणि मनाचं कुठेतरी म्हणतात ना आपण कुठेतरी ते फक्त डिप्रेसिव्ह करायला त्यांना पैसा मिळतो आहे आणि आपण हे सगळं भौतिक जगामध्ये आत्ताच्या या घडीला सुद्धा बघतोय. कारण कुठेतरी सगळं मॅनमेड आहे हो. कुठेतरी सगळं ठरवून आहे. पण त्या गोष्टीचा काय परिणाम होतोय आणि त्या गोष्टीने मनुष्याचं किती निराशा होतीये आणि किती चुकीच्या मार्गाने लोक जाऊ शकतात. पण या सगळ्याच्याच पेक्षा जेव्हा या भक्तीमध्ये आणि या सेवेमध्ये मनुष्य जेव्हा स्वतःला समर्पित करतोय, तुम्ही बघताय की त्याला काही तोडच नाहीये आणि त्याला तुलनाच नाहीये. आणि असा हा शुद्ध भक्त तेषां सतत युक्तानां भजता प्रीतिपूर्वकं ददामी बुद्धियोगं तं येन मामुपयान्ति ते. हरे कृष्ण. संगीता माताजी वाचा. हरे कृष्ण. जे प्रेमाने माझी सेवा करण्यासाठी सतत समर्पित असतात त्यांना मी समज देतो की ते माझ्याकडे येऊ शकतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. आणि म्हणूनच मग जे आपल्याला भगवंतांकडे दिसतायत या चित्रामध्ये की मग या सगळ्या गोपिका आहेत हो, ज्या नेक्टर ऑफ इन्स्ट्रक्शन मध्ये खूप सुंदर वर्णन केलेलं आहे की मग गोपी ब्रह्मावरती रागावल्या होत्या की तू का पापण्या बनवल्यास आमच्या, त्या पापण्या लवेपर्यंत सुद्धा आम्हाला भगवंत दिसत नाही. ती आपण जो तो तेवढा काळ म्हणतो की मग गोपी इतक्या इतक्या त्या शुद्ध भक्तीमध्ये होत्या आणि भगवंतांच्या की मग त्याच्यातली जी अगदी अगदी मुख्य गोपिका जी राधा राणी आपण म्हणतो, त्या राधा राणीचं भगवंतांवर इतकं प्रेम होतं की ते तत्व मग हे सगळं आपल्या आपल्या क्षमते पलीकडे हो जाणणं की ज्या भक्तिभावामध्ये आणि प्रेम भावामध्ये गोपिका होत्या, त्या गोपीच्या ज्या आपण जे बघतो की रास लीला केल्या जातात आणि ज्या भक्तीच्या मार्गावरती मग हा अभ्युदय जो जो कीर्तनांनी आणि अनेक अशा मार्गांनी भगवंतांची जी निकटता, कारण भगवंतांची सेवा केली जाते. मग जसं आपण म्हणतो की आई मुलामध्ये जो संबंध प्रस्थापित होतो, मुलाचं आईवर नितांत प्रेम असतं, आईचं मुलावर नितांत प्रेम कसं असतं हो, आई मुलासाठी जीव टाकायला तयार असते. आई मुलासाठी जे काही तू म्हणशील ते मी तुला आणून देते, कारण त्या सेवेमध्ये असते, त्या प्रेमामध्ये असते, त्या भावामध्ये असते ती माता. आणि म्हणूनच त्याला कुठलंही तुलना नाही. त्याच प्रकारे भगवंतांच्या हे जे भक्त इतके निकट असतात कारण ते भगवंतांच्या सेवेमध्ये असतात. आणि म्हणूनच प्रभुपाद म्हणतात हे काही असं काय म्हणतात ना आखो आखो मे असं नाही हो, तर ते प्रेम म्हणजे सेवेमधून आणि त्या सेवा भावामधून प्रेम आहे. प्रभुपादांनी खूप सुंदर तात्पर्यामध्ये दिलंय की ह्याची तुलना भौतिक जगाच्या कुठल्याही प्रेमाविषयी नाही, तर हे खूप खूप त्याच्या पलीकडे आपल्याला आपल्याला समजणे आणि आपल्या इंद्रियांच्या सदोष इंद्रियांच्या क्षमते पलीकडे हे करणं आहे. आणि अशा या गोपींमध्ये जी राधेचं जे आहे त्या राधेचं मन जाणण्यासाठी आणि ते राधेचं तत्व की मग प्रत्यक्ष कृष्णच हो, राधा आणि कृष्ण हे वेगळे नाहीत. जसं म्हटलंय की राधेचं मन आणि ते तत्व जाणण्यासाठीच म्हणून इतकी इतकी प्रेमभावामध्ये राधा होती की मग त्या राधाकुंड श्यामकुंड या वृंदावनामध्ये मी अजून प्रत्यक्ष गेलेली नाही, पण ह्या सगळ्या तिथे पास टाइम्स म्हणजे या सगळ्या कथा आहेत त्या
त्याच्याशी निगडीत. आणि म्हणूनच त्या राधेचं तत्व जाणण्यासाठी प्रत्यक्ष भगवंतांनी चैतन्य महाप्रभूचा अवतार घेतलेला होता. ज्या पृथ्वी तलावर ज्या हरे कृष्णाचा महामंत्र घेऊन चैतन्य महाप्रभू आले, ते कुठेतरी तत्व जाणण्यासाठी. आणि म्हणूनच याची खूप सुंदर पुढे याचं खूप सुंदर कथन आहे पुढे, नेक्टर ऑफ डिव्होशन, इन्स्ट्रक्शन, आणि जे ईशोपनिषदामध्ये खूप सुंदर लिहून ठेवलेलं आहे. तुम्ही निश्चित पुढच्या टप्प्यांवरती या गोपींना आणि राधारांना जाणू शकाल जास्तीत जास्त प्रकारे. आणि मग 11वा श्लोक सांगतोय की मग हा संबंध, अभ्युदय आणि याचं प्रयोजन काय, त्या परमात्म्याला जाणायचंय हो. सर्वात शेवटी प्रयोजन काय, त्या ज्ञानाचं औत्सुक्य कशासाठी आहे, ते ज्ञान का घ्यायचंय, जे चित्रात आपल्याला परीक्षित महाराज दिसतायत, की मग हे ज्ञान घेण्यासाठी जे आपण 4 प्रकारचे लोक बघितले, आर्त, अर्थार्थी, ज्ञानी आणि जिज्ञासू. मग ही जिज्ञासा कशासाठी, हे ज्ञानाचं ध्येय काय आहे, तर याचं प्रयोजन म्हणजे भगवंतांना जाणणं आहे. तेषामेवानुकंपार्थम् अहं ज्ञानजं तमः नाशयाम्यात्मभावस्थो ज्ञानदीपेन भास्वता. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. त्यांच्यावर विशेष अनुग्रह करण्यासाठीच त्यांच्या हृदयात वास करणारा मी ज्ञानरूपी तेजस्वी दिव्याने अज्ञानामुळे उत्पन्न झालेल्या अंधकाराचा नाश करतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अशा या म्हणूनच विशेष अनुग्रह करण्यासाठी भगवंत जे हृदयामध्ये वास करतायत, की एका अंशाने सारं विश्व ज्यांनी व्यापलेलं आहे, प्रत्येक जीवाच्या हृदयामध्ये तो परमात्मा आहे. पण जाणतोय का माणूस? नाही हो. या मनुष्याला आत्म्याचीच कुठेतरी अस्तित्वाची जाणीव नाहीये, तिथे त्या परमात्म्याचा निवास कसा जाणणार आहे. आणि म्हणूनच ज्ञानरूपी तेजस्वी दीपाने अज्ञानामुळे उत्पन्न झालेल्या अंधकाराचा या ज्ञानरूपी शस्त्राने कुठेतरी नाश केला जातो. ज्या परीक्षित महाराजांनी शुकदेव गोस्वामींकडून हे ज्ञान घेतलंय, कपिल मुनींनी आपल्या मातेला ज्ञान दिलेलं आहे, त्याप्रमाणे गुरूंनी आपल्या शिष्यांना, की अशा प्रकारे ज्या ईशोपनिषदामध्ये, ज्या भागवतामध्ये आपण अनेक अशा कथा ऐकतो, की ज्याच्यामध्ये ज्ञानाच्या या ज्ञानरूपी या प्रकाशाने या अज्ञानरूपी अंधकाराचा नाश केला जातो. अशा या संबंध, अभ्युदय आणि प्रयोजन असलेल्या या 10.8 ते 11 यामध्ये आपण चतुश्लोकी गीता असं म्हटलेलं आहे, हे जाणण्याचा प्रयत्न करा. या शुद्ध भक्तीमध्ये भगवंतांनी ज्यांना जाणलंय अजन्मा म्हणून, ते कशा प्रकारे भगवंतांशी संबंध प्रस्थापित करून कीर्तन आणि अनेक सेवांच्या माध्यमातून भगवंतांची निकटता साधून, एकरूपता होण्याची साधून, अस्तित्व वेगळं आहे हो. कारण भगवान, आपला आत्मा आणि आपला शरीर हे वेगवेगळेच आहे. भगवंतांचं सगळं एक आहे, आत्मा शरीर, जो आध्यात्मिक जग आहे भगवंतांचं. परंतु या परमात्म्याचाच आपण अंश आहोत. क्वालिटेटिव्हली परमात्म्या सारखेच आहोत. अध्यात्म हाच आपला मूळ स्वभाव आहे. हे कधी जाणणार, जेव्हा या आत्मसाक्षात्कारी भावनेमध्ये स्वतःला आपण, जेव्हा त्या आत्मधारी भावनेमध्ये विचार करू. कारण देहधारी भावनेमध्येच विचार करतोय म्हणून कुठेतरी भौतिक जगामध्येच बांधले गेलेलो आहोत. परंतु जेव्हा याच्याही पुढे विचार केला जाईल, तेव्हा कुठेतरी त्या गुणातीत, म्हणजे सत्व रज तम गुणांच्या सुद्धा अतीत होऊ. अशा प्रकारे भगवंतांनी ह्या ज्ञानाला दिलेलं आहे. आणि मग अर्जुनाला बघा, अर्जुनाचा भ्रम कुठेतरी दूर झालेला आहे. आणि म्हणून अर्जुन म्हणतोय, अर्जुन उवाच परम ब्रह्म परम धाम पवित्रं परमं भवाम पुरुषं शाश्वतं दिव्यम् आदिदेवमजं विभुम् अहुस्त्वां ऋषयः सर्वे देवर्षि नारदस्तथा असितो देवलो व्यासः स्वयं चैव ब्रवीषि मे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, तुम्हीच पुरुषोत्तम भगवान, परमधाम, परम पवित्र, परम सत्य आहात. तुम्ही शाश्वत, दिव्य आदिपुरुष, अजन्मा, विभू आहात. नारद, असित, देवल आणि व्यास यासारख्या महर्षींनी तुमच्याबद्दलच्या या सत्याला पुष्टी दिली आहे. आणि आता तुम्हीही मला तेच सांगत आहात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मला 1 मिनिट द्या.
हा येस सॉरी. आणि म्हणूनच अर्जुन कबूल करतोय आता इथे, कारण ज्या इथेच भगवद्गीता कुठेतरी संपली असती हो. 10व्या अध्यायामध्ये आता सगळ्या विभूतींचं दर्शन तर भगवंत देणार आहेत, पण त्याच्याही आधी प्रत्यक्ष अर्जुनाने आता भगवंतांजवळ कबूल केलेलं आहे, जी कबुली दिली आहे की परम ब्रह्म परम धामम पवित्रम परमम भवान, की तूच परमधाम आहेस, तूच पवित्र परम सत्य आहेस, परम पवित्र हे सगळं तुम्हीच आहात, तुम्ही पुरुषोत्तम आहात आणि तुम्ही शाश्वत दिव्य आदी पुरुष अजन्मा विभू आहात. आणि हे सगळं याच्या आधी सुद्धा नारद मुनींनी, ज्या असित देवलांनी, अनेक ऋषींनी सुद्धा हे कथन केलेलं आहे. व्यास मुनींनी हे कथन केलंय, या सर्व महर्षींनी दिलेले या सत्याला पुष्टी दिलेली आहे. पण प्रत्यक्ष तुम्ही मला हे ज्ञान आता देता आहात आणि तुम्हीच मला हे सांगत आहात. हे अर्जुनाने याची कबुली दिलेली आहे. आणि इथेच कुठेतरी आपण म्हणालो की भगवद्गीता इथेच मग अर्जुनाने सगळं मान्य केलं असतं, परंतु ज्ञान संपत नाहीये इथे. अर्जुनाचे प्रश्न अजून मनातले संपलेले नाहीयेत. आणि म्हणूनच आता अर्जुनाने कबुली दिल्यानंतर भगवंत काय म्हणतायत, सर्वमे तरतम मन्ये यन्मान वदसी केशव. अजूनही अर्जुनच भगवंतांना सांगतोय, नाही ते भगवनम व्यक्तिम विदुर्देवान दानवहा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. हे कृष्ण, तुम्ही जे सर्व मला सांगितले आहे ते मी पूर्वतया सत्य मानतो. हे भगवन, देवता तसेच दानव तुमचे व्यक्तित्व जाणू शकत नाही. 10.15. हे पुरुषोत्तम, हे भूत भावन भूतेश, देवाधिदेव, हे जगतपते, खरोखर तुम्ही केवळ आपल्या अंतरंग शक्तीद्वारे स्वतःला जाणू शकता. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच जेव्हा अर्जुनाने असं कबूल केलंय भगवंतांसमोर, तेव्हा आता भगवंत ते उलगडून सांगणार आहेत की मग तुमचं व्यक्तित्व, ज्या भगवंतांनी सांगितलं की मी सर्वांना जाणतोय पण मला कोणी जाणू शकत नाहीये भगवंतांना, कारण तितकी क्षमता. आणि ज्या शुद्ध भक्ताला, जो भक्तच भगवंतांना योग्य प्रकारे जाणू शकतो. आणि मग भगवंत त्या सूचक अभिव्यक्तींचं कुठेतरी वर्णन करणार आहे. त्यासाठी अर्जुनाने विनंती केली आहे भगवंतांना की हे पुरुषोत्तमा, हे भूत भावना भूतेशा, देवाधिदेवा, तुम्ही जगतपते, की जे जगन्नाथ आहेत, या सर्व जगाचे आश्रयस्थान असे आहेत आणि सगळ्या जगाचे पालन करते आहात तुम्हीच केवळ. की मग भगवंतांनी सांगितलं नाही तर कळणार आहे कसं हो. ज्या देवाधिदेवांना, ऋषींना, महर्षींना, सप्तर्षींना सुद्धा जे माहिती नाहीये ते प्रत्यक्ष भगवंतांनी सांगितल्याशिवाय ते ज्ञान कुणाला मिळणार आहे. आणि म्हणूनच भगवंतांना अर्जुनाने विनंती केलेली आहे. आणि मग भगवंत आता सांगता आहेत की मग अशी विनंती कशी करतोय आधी अर्जुन, आणि मग भगवंत त्या विभूतींचं दर्शन देणार आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे जनार्दन, कृपया आपल्या योग शक्तीचे आणि ऐश्वर्याचे वरचं पण वाचा विस्ताराने, माताजी. 10.17. सॉरी 10.17. हे योगेश्वर कृष्ण, मी तुमचे कसे निरंतर चिंतन करावे आणि मी तुम्हाला कसे जाणावे. हे भगवान, कोणकोणत्या विविध रूपात मी तुमचे स्मरण करावे. 10.18. हे जनार्दन, कृपया आपल्या योग शक्तीचे आणि ऐश्वर्याचे विस्ताराने वर्णन करून सांगा. तुमच्याबद्दल श्रवण करून मी कधीच तृप्त होत नाही, कारण मी जितके अधिक श्रवण करतो तितके अधिक मला तुमच्या अमृतमयी संभाषणाचे रसास्वादन करण्याची इच्छा होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा कशी कबुली दिली आहे. ज्या अर्जुनाने हे सगळं जाणलंय, खूप सुंदर अशी कथा आहे, ज्या संबंध, अभ्युदय आणि प्रयोजनावरती बघा की त्या प्रेमभावामध्ये मला राहत नाही, म्हणून मी निश्चित ती तुमच्याशी याची शेअर करून मग आपण पुढे जाऊया. तर एकदा नारद मुनी, ब्राह्मणाची कथा आहे, ब्राह्मण आणि चांभार, बरं का. तर हा ब्राह्मण अतिशय नावाजलेला ब्राह्मण आणि अति वेदाचं, उपनिषदाचं सगळं ज्ञान असलेला असा, अगदी ज्ञान संपन्न, ज्ञानाने परिपूर्ण असा ब्राह्मण असतो. आणि त्याचं काही ठराविक ठिकाणी निवास करत असतो. आणि त्याच्याच जवळ एका वृक्षाच्या तिथे एका चांभाराचं दुकान असतं. आणि चांभार आपल्या दुकान म्हणण्यापेक्षा झाडाखाली तो आपली उपजीविका करण्यासाठी आपला व्यवसाय करत असतो. नारद मुनी एकदा ब्राह्मणाकडे जातात, बरं का. आणि त्या ब्राह्मणाकडे गेल्यानंतर तो ब्राह्मण त्याच्यानुसार की यथासांग असं नारद मुनींचं स्वागत करतो आणि त्याच्याप्रमाणे त्यांचा पाहुणचार करतो. जसं त्याला जमेल त्याप्रमाणे त्यांचा पाहुणचार करतो. आणि मग नारद मुनी तिथून जायला निघतात तेव्हा ब्राह्मणाला न राहून तो एक प्रश्न विचारतो
सांगतो की तुम्ही आता विष्णूंकडे जाणार असाल नारद मुनी. तर मग तेव्हा विष्णू म्हणतात, नारद मुनी म्हणतात, हो मी जाणार आहे. तर हे ऋषी, तुम्ही विष्णूंना हा प्रश्न विचाराल का माझ्याकडून, की मग मला कधी मोक्ष मिळणार, मला कधी भगवंतांच्या स्थानाची प्राप्ती होणार आहे. तर मग तेव्हा नारद मुनी म्हणतात, निश्चितच मी विष्णूंकडे जाईन तेव्हा निश्चित तुमचा प्रश्न त्यांना विचारेल. आणि मग नारद मुनी तिथून उठतात आणि चांभाराकडे जातात बरं का. त्या झाडाच्या खाली जो चांभार असतो तिथे नारद मुनी जातात आणि तिथे मग तो चांभारही यथावकाशप्रमाणे आपल्या जसं जमेल त्याप्रमाणे नारद मुनींचं स्वागत करतो, त्यांचा पाहुणचार करतो. आणि मग सगळं झाल्यानंतर चांभाराच्या मनातही तोच प्रश्न येतो की कधी मला भगवद्धामाची प्राप्ती होईल आणि कधी मी भगवंतांकडे जाऊ शकेल. तर अशा प्रकारे तुम्ही विष्णूंना माझा हा प्रश्न विचाराल का. तर तेव्हा विष्णूंना असा प्रश्न विचारण्यासाठी चांभारही त्यांना तीच विनंती करतो. तर ती विनंती केल्यानंतर मग नारद मुनी म्हणतात, ठीक आहे, मी विष्णूंकडे जाणार आहे तेव्हा निश्चितच मी विचारेन की मग तुम्हाला एक मिनिट हा. तर मग तुम्ही वैकुंठाला विष्णूंकडे जाल तेव्हा विचाराल की मला वैकुंठ धामाची, मला या धामाची कधी प्राप्ती होणार आहे. तर नारद मुनी म्हणतात, हो ठीक आहे. आणि त्याप्रमाणे जेव्हा ते वैकुंठाला विष्णूंकडे जातात तेव्हा विष्णूंकडे गेल्यानंतर मग नारद थोड्या वेळाने काही काळाने हे प्रश्न विचारतात विष्णूंना की असं असं मी गेलो होतो ब्राह्मणांकडे, तर त्यांनी मला हा प्रश्न विचारला, याचं उत्तर काय असेल. आणि तोच प्रश्न मला चांभाराने देखील विचारलेला आहे. तर तेव्हा विष्णू सांगतात की तू जाऊन, निश्चितच मी याची उत्तरं तुला देईन, तर तू ब्राह्मणाला जाऊन सांग की अजून 100 जन्म गेल्यावर मगच त्याला वैकुंठवासाची प्राप्ती होईल आणि चांभाराला मात्र या जन्माअखेरीस निश्चित वैकुंठवास मिळणार आहे. नारद मुनी आश्चर्याने एकदम आश्चर्यचकित होतात की हे कसं शक्य आहे की जो चांभार ज्या सेवेचा म्हणजे ज्या व्यवसाय करतो आहे तो व्यवसाय काय करतो आणि जो ब्राह्मण अगदी सर्व ज्ञानाने परिपूर्ण असलेल्या ब्राह्मणाला हे कसं शक्य आहे. पण शेवटी ती आज्ञा हो, जसं विष्णूंची आज्ञा आणि विष्णूंनी सांगितलेलं फक्त शिरसावरलं त्याप्रमाणे तसं तो सांगणार असतो जाऊन ब्राह्मणाला आणि चांभाराला. पण त्याआधी विष्णू त्यांना हेही सांगतात की तुला हे उत्तर दिल्यानंतर ब्राह्मण हे प्रश्न विचारेल, ब्राह्मण आणि चांभार, की ज्या वेळेला विष्णूंनी हे उत्तर दिलं त्यावेळेला ते काय करत होते. तर तेव्हा तू त्यांना जाऊन सांग की विष्णू भगवंत प्रत्यक्ष सुईच्या टोकामधून हत्तीला ओवत होते, हे उत्तर तू जाऊन सांग. तेव्हा नारद मुनी म्हणतात, ठीक आहे. नारद मुनी आपल्या विष्णूंचं जसं सांगितलेले आपल्या भगवंतांची आज्ञा पालन करून ते ब्राह्मणाकडे जातात आणि ब्राह्मणाला जाऊन सांगतात की असं असं विष्णूंनी तुला हे सांगितलेलं आहे की तुला अजून 100 जन्म घ्यायला लागतील त्या वैकुंठवासाला जायला. मी ब्राह्मण म्हणतो, कसं काय हे शक्य आहे, असं शक्य तरी आहे का, मला हे नाही बरोबर वाटत आहे. आणि मला सांगा, हे जेव्हा उत्तर दिलं भगवंतानी तेव्हा ते काय करत होते विष्णू. आणि म्हणून मग विष्णू, मग नारद मुनी हे उत्तर देतात भगवंताने काय करत होते. तर तेव्हा ते सुईच्या टोकातून ते हत्तीला ओवत होते. आणि हे जेव्हा उत्तर ऐकतो ब्राह्मण तेव्हा तो म्हणतो, म्हणूनच. आणि असं कसं शक्य आहे, असं काहीतरी करण्यामध्ये गुंतले असत्यानं म्हणूनच भगवंतानी असं उत्तर दिले. आणि म्हणून त्यांना विश्वास बसत नाही ब्राह्मणाला त्या गोष्टीवरती. पण हेच गोष्ट जाऊन चांभाराकडे जेव्हा सांगतात, म्हणजे ब्राह्मणाची रिॲक्शन एवढी की असं कसं शक्य आहे. आणि तेच जाऊन जेव्हा चांभाराला सांगितलं जातं तेव्हा चांभाराला सांगताना नारद मुनी हेच उत्तर देतात की जेव्हा विष्णूंनी सांगितलं की तुला या जन्माअखेरी वैकुंठवास मिळणार आहे, हे ऐकल्यावर त्या चांभाराच्या आनंदाला पारावार उरत नाही हो. आणि तो आनंदी होतो, अतिशय आनंदी होतो. आणि त्यावेळेला त्या आनंदामध्ये नारद मुनींना विचारतो की भगवंत काय करत होते अशा वेळेला. तेव्हा नारद मुनी म्हणतात की ते सुईच्या टोकातून हत्तीला ओवत होते. ते उत्तर ऐकून तर तो अक्षरशः वेडा होऊन, म्हणजे अगदी त्या तल्लीन होऊन त्या कीर्तनामध्ये आणि भगवंतांच्या स्तुतीमध्ये स्वतःला रममाण करतो आणि नाचायला लागतो अगदी त्या कीर्तनामध्ये. आणि हे सगळं बघितलं नारद मुनी म्हणतात, अरे तुला कसं हे खरं वाटलं, तुला ह्याच्यामध्ये काही संशय नाही आला, तुला ह्याच्यामध्ये कुठलंही आश्चर्य वाटलं नाही. चांभार बघा, तो चांभार, अज्ञानी चांभार बघा, त्याला कशाचंही ज्ञान नाही जास्त, परंतु तो नारद मुनींना उत्तर देताना सांगतो की मग तो झाडाच्या खाली बसलेला असतो, त्या झाडाच्या खालची एक बियाणं, तिथलं बी उचलतो आणि ते बी हातात घेऊन म्हणतो की ऋषी
हे म्हणजे प्रत्यक्ष ऋषींना, नारद मुनींना उत्तर देताना सांगतो की हे जाणा तुम्ही की या एका बी मध्ये इतका मोठा वृक्ष सामावू शकतो, तिथे भगवंत सुईमधून का हत्तीला होणार नाहीत? हा फक्त प्रेम भाव त्या चांभाराच्या तोंडून वदला जात असतो आणि त्या प्रेम भावामध्ये तो म्हणतो या बी मधून किती किती प्रत्यक्ष असं उदाहरण देतो तो नारद मुनींना, की नारद मुनी ते ऐकून थक्क होतात की या बियामध्ये इतका मोठा वृक्ष सामावला आहे, तिथे भगवंत हे निश्चितच करू शकतात. आणि फक्त त्या प्रेम भावाचं वर्णन ऐकून नारद मुनी थक्क होतात की बघा इतके श्रेष्ठ ब्राह्मण सुद्धा ज्याला जाणू शकत नाही, आणि म्हणूनच ज्या भगवंतांनी चांभाराला जाणलेलं असतं त्याला निश्चितच त्या प्रेम भावामध्ये तो गेलेला असतो, की भगवंतांवर इतका दृढ विश्वास असतो, इतकं प्रेम असतं की त्या प्रेमापोटी निश्चित हे वदन केलं जातं आणि इतकं कथन केलं जातं. या भगवंतांनी त्या चांभाराला ओळखूनच ते उत्तर दिलेलं असतं. अशा या प्रेम भावाला, भक्ती भावाला, की मग या संबंध, अभ्युदय आणि प्रयोजनाचं महत्व जाणा, की म्हणूनच कुठेतरी जेव्हा त्या भगवंतांना अजन्मा म्हणून जाणलं जातो, जेव्हा तो शुद्ध भक्त त्या भगवंतांना जाणतो, तेव्हाच तो निश्चित या भौतिक जगातून स्वतःची सुटका करून घेऊ शकतो. आणि म्हणूनच ज्या अर्जुनाला हे श्रवण करून भगवंतांना तो सांगतोय की मी हे श्रवण करून थकत नाहीये, इतकं ज्ञान मला तुम्ही देताय, त्या ज्ञानाने मी अजूनही तृप्त होत नाहीये, मला त्या अमृतमयी संभाषणाची अजून अजून ओढ आहे आणि म्हणूनच त्याचं रसास्वादन करण्याची माझी इच्छा आहे आणि म्हणूनच तुम्ही मला हे ज्ञान द्या. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. 10.19 श्री भगवान म्हणाले, ठीक आहे, मी तुला माझ्या विलोभनीय अभिव्यक्तीबद्दल सांगेन, परंतु ज्या प्रमुख अभिव्यक्ती आहेत त्यांचेच मी कथन करेन, कारण हे अर्जुन माझे ऐश्वर अनंत आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणून भगवंत आता कथन करायला सुरुवात करतायत. भगवंत अर्जुनाला म्हणतायत नक्कीच, म्हणून भगवंतांनी प्रत्यक्ष स्वतःहून काही नाही, की जेव्हा अर्जुनाने हे कबुली दिली आहे की मी तुम्हाला परम तत्व, परम कारण आणि अतिशय अद्भुत आणि तुम्ही अद्वितीय आणि तुम्ही अजन्मा आहात, हे जेव्हा प्रत्यक्ष अर्जुनाने कबूल केलेलं आहे, तेव्हाच भगवंत स्वतःच्या विभूती उलगडून सांगतायत. आणि मग तिथेच भगवंत सांगतायत की अर्जुना या अनंत आहेत, अमाप आहेत विभूती, पण त्यातल्या सूचक अभिव्यक्ती ज्या या चित्रामध्ये आपल्याला दिसतात त्याचंच वर्णन आता आपल्याला 10.20 ते 10.38 हे जाणायचे, 21 ते 38, आणि त्याचं मी तुमच्याशी थोडक्यात तुम्हाला वाचन करून दाखवते. आणि म्हणूनच भगवंत म्हणतात, हे अर्जुना, सर्व जीवांच्या अंतर्यामी स्थित असणारा परमात्मा मी आहे. मी सर्व जीवांचा आदी, मध्य आणि अंत आहे. आदित्यांमध्ये विष्णू मी आहे, तेजस्व्यांमध्ये दैदिप्यमान सूर्य मी आहे, मरुदगणांमध्ये मरीची मी आहे, नक्षत्रांमध्ये चंद्र मी आहे, वेदांमध्ये सामवेद मी आहे, देवतांमध्ये स्वर्गाचा राजा इंद्र मी आहे, इंद्रियांमध्ये मन मी आहे, प्राणी मात्रांमधील चेतना देखील मीच आहे, सर्व रुद्रांमध्ये शंकर मी आहे, आणि यक्ष राक्षसांमध्ये कुबेर मी आहे, वसूंमध्ये अग्नी मी आहे, सर्व पर्वतांमध्ये मेरू पर्वत देखील मी आहे. अर्जुना, पुरोहितांमधील प्रमुख पुरोहित बृहस्पती मी आहे, सेनापतीमध्ये कार्तिकेय मी आहे, आणि जलाशयांमधला सागरही मीच आहे. महर्षींमध्ये भृगु ऋषी मी आहे, ध्वनींमध्ये दिव्य असा ओंकार मी आहे, यज्ञांमध्ये जपयज्ञ मी आहे, अचल पदार्थांमध्ये हिमालय पर्वत मी आहे, हिमालय जो अचल आहे तो मी आहे. सर्व वृक्षांमध्ये अश्वत्थ वृक्ष मी आहे, देवर्षींमध्ये नारद मी आहे, गंधर्वांमध्ये चित्ररथ मी आहे, सर्व सिद्ध पुरुषांमध्ये कपिल मुनी मी आहे, आणि ज्या अमृत प्राप्ती करता केलेल्या समुद्र मंथनांमध्ये उत्पन्न झालेल्या अश्वांमधील अश्व उच्चैश्रवा मी आहे, आणि गजेंद्रांमधील ऐरावत मी आहे, मनुष्यांमधील राजा मी आहे. सर्व आयुधांमधील वज्र मी आहे, गायींमध्ये सुरभी गाय मी आहे, प्रजोत्पादनास कारण असणारा कामदेव मदन मी आहे, सर्पांमधील वासुकी मी आहे, नागांमध्ये अनंत नाग मी आहे, जलचरांमध्ये मी वरुण आहे, पितरांमध्ये अर्यमा मी आहे, नियमन करणाऱ्यांमध्ये मृत्यूचा नियंता यमदेव देखील मीच आहे.
दैत्यांमधील भक्तराज प्रल्हाद मी आहे, दमन करणाऱ्यांमध्ये काळ मी आहे, पशूंमध्ये सिंह मी आहे, पक्ष्यांमध्ये गरुड मी आहे, पवित्र करणाऱ्यांमध्ये वायू मी आहे, शस्त्र धारण करणाऱ्यांमधला रामही मीच आहे, मत्स्यांमध्ये मकर मासा मी आहे आणि प्रवाही नद्यांमधील गंगा नदी मी आहे. हे अर्जुना, सृजनांचा आदी अंत आणि मध्यही मीच आहे. सर्व विद्यांमध्ये अध्यात्म विद्या मी आहे, तर्कशास्त्रांमध्ये निर्णायक असं सत्य मी आहे, अक्षरांमध्ये आकार मी आहे, समासांमधील द्वंद्व समास मी आहे, अविनाशी काळ मी आहे आणि सृष्टीकर्त्यांमधील ब्रह्मदेवही मीच आहे. सर्व हरण करणारा मृत्यू मी आहे, भविष्यांमध्ये अस्तित्वात येणाऱ्या प्रत्येक वस्तूचं कारण मी आहे. स्त्रियांमधील जे गुण बघा, कीर्ती, ऐश्वर्य, मधुर वाणी, स्मृती, बुद्धी, दृढता आणि क्षमा देखील मीच आहे. सामवेदामधील स्तोत्रांमध्ये बृहत्साम मी आहे, छंदांमध्ये गायत्री मी आहे, मासांमध्ये मार्गशीर्ष मास मी आहे, ऋतूंमध्ये वसंत मी आहे. ज्या कॅलेंडर प्रमाणे नोव्हेंबर डिसेंबर मध्ये मार्गशीर्ष मास हा महत मास आहे. फसवणाऱ्यांमध्ये द्यूत मी आहे, तेजस्व्यांचे तेज मी आहे, विजय मी आहे, साहस मी आहे, बलवानांचे बल देखील मीच आहे. वृष्णीवंशीयांमध्ये वासुदेव मी आहे, पांडवांमध्ये अर्जुन मी आहे, मुनींमध्ये व्यास मुनी मी आहे, महान विचारक कवींमध्ये उशना कवी मी आहे. मग अराजकतेचे दमन करणाऱ्या सर्व साधनांना दंड देखील मी आहे. विजयेच्छू जे आहेत त्यांची नीती देखील मी आहे. रहस्यांमधील मौन मी आहे, ज्ञानी जनांमधील ज्ञान मी आहे. हे परंतपा, माझ्या या दिव्य विभूतींना अंत नाही आणि मी जे तुला सांगितलेले आहे ते या विभूतींचे सूचक आहेत, या अभिव्यक्तींचे सूचक आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. शिवाय हे अर्जुन मी सर्व 10.39 शिवाय हे अर्जुन मी सर्व अस्तित्वाची उत्पत्ती करणारा बीज आहे. असे कोणतेही अस्तित्व नाही, हलणारे किंवा न हलणारे, जे माझ्याशिवाय अस्तित्वात असू शकते माझ्याशिवाय अस्तित्वात असू शकते. 10.40 हे परमतप, माझ्या दिव्य विभूतींना अंत नाही. मी तुला जे सांगितले आहे ते माझ्या अनंत विभूतीचे केवळ सूचक आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. आणि म्हणूनच ज्या बीज की जे जे पिता आहेत, या भौतिक सृष्टीचे जे पिता आहेत, ज्या सगळ्याचं अस्तित्व आणि त्याचं मूळ हे भगवंत आहेत. आणि म्हणूनच कुठल्याही क्षर अक्षर चल अचल या सगळ्या गोष्टींचं हे भगवंत मूळ आहेत. कारण भगवंतांशिवाय त्यांचं अस्तित्व, ज्या गोष्टीला आपण जाणलं की ज्या जीवाला परमात्म्याचा जो अंश आहे हे सगळं भगवंतांपासून आहे, त्याचं मूळ हे भगवंत आहेत. ही माता, ही सृष्टी, भौतिक सृष्टी, ही प्रकृती आणि पिता हा प्रथम निर्माता हा भगवंत आहेत. ब्रह्मांनी जरी सृष्टीची उत्पत्ती केलेली असली तरी ते ब्रह्मा सुद्धा भगवंतांपासून आहेत आणि पिता हे या सृष्टीचं बीज हे भगवंतांपासून आलेलं आहे. आणि म्हणूनच भगवंत म्हणतायत की या सगळ्याच्या अमाप आणि अनेक विभूतींचं फक्त सूचक मी तुला सांगितलंय, कारण या विभूती अनंत आहे. यद्विभूतिमत्सत्वं श्रीमदुर्जीव तमेव वा ततद्देव गच्छत्वं तमम तेजोष संभवम. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. सर्व ऐश्वर्यवान, सुंदर आणि तेजस्वी अभिव्यक्ती माझ्या तेजाच्या केवळ एका स्फुलिंगातून उत्पन्न झाल्या आहेत, हे तू जाण. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच अशा ज्या सूचक अभिव्यक्ती आहेत त्या भगवंतांच्या एका स्फुल्लिंगातून, एका इच्छेतून आणि एका अंशातून. बघा भगवंत सांगतायत, अथवा बहुनैतेन किन्यातेन तवार्जुन विष्टभ्याहमिदं कृत्स्नम् एकांशेन स्थितो जगत्. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. परंतु हे अर्जुन, या साऱ्या सविस्तर ज्ञानाची काय आवश्यकता आहे? माझा केवळ एकच अंशामुळे मी हे संपूर्ण विश्व व्यापून धारण
करून राहिलो आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. ज्या ब्राह्मणाला आपण त्या दिवशी की अनेक आधीच्या अध्यायांमध्ये की जो सर्वांना समदृष्टीने बघतो, ज्या स्थिताद्वैत मुनीला आपण बघितलं, त्यानंतरच्या सुद्धा की जो ज्ञानाने परिपूर्ण जो दुर्मिळ असा महात्मा आहे, तो प्रत्येकाच्या जीवामध्ये परमात्म्याला बघतो. आणि म्हणूनच भगवंत प्रत्यक्ष सांगतायत, या ज्या परमात्म्याचं जे रूप आहे ते प्रत्येकाच्या हृदयामध्ये स्थित आहे. जो आध्यात्मिक स्वभाव असण्याला जे कारण आहे, तो आत्मा मूळ आध्यात्मिक या परमात्म्याच्या अस्तित्वाने आहे. आणि म्हणूनच भगवंत म्हणतायत, काय गरज आहे या सगळ्या विभूतींना जाणण्याची, कारण मी एका अंशाने सर्व विश्वाला व्यापून धारण केलेलं आहे. कारण या सर्व विश्वामध्ये प्रत्येक जीवामध्ये या परमात्म्याचं निवास आहे. अशा प्रकारे या विभूतींचं वर्णन करून भगवंतांनी सांगितलंय, एका अंशातून मी या सर्व विश्वाला व्यापून राहिलेलो आहे. अशा या चतुश्लोकी गीतेतून आणि भगवंतांच्या या विभूतीतून आपण भगवंतांना भेटलेलो आहोत. आणि तिथे भगवंत परमात्मा रूपात कशा प्रकारे निवास करतात, उद्याच्याही रूपामध्ये आपण प्रत्यक्ष भगवंतांचं विश्वरूप दर्शन बघणार आहोत. आणि म्हणूनच इथेच कुठेतरी गीतेला शेवट न होऊन हे ज्ञान अजून कुठेतरी वाढतच राहतंय. कारण भगवंतांना उद्या सुद्धा अर्जुनाला पडलेल्या प्रश्नांची उत्तरं भगवंतांनी दिलेली आहेत. आणि अर्जुनाचे प्रश्न अजून संपलेले नाहीयेत. मग अर्जुनाच्या मनात कुठलाही संशय कल्लोळ नाहीये, आता भ्रम नाहीये, कारण त्याला अतिशय खात्री पटलेली आहे. परंतु हे सर्व ज्ञान बघा उद्याच्या अध्यायामध्ये भगवंत सांगतायत की मग अर्जुनाने सांगितलं भगवंतांना की आता तू हे मला विश्वरूप दर्शन दाखवायचेस, कारण याची गरज आपल्यापर्यंत आहे. मग जे स्वतःला कुठेतरी ईश्वरी साक्षात्कारात जाणतायत, त्यांनी निश्चितच या विश्वरूप दर्शन घेणं हे नितांत गरजेचं आहे. आणि म्हणून उद्याच्या अध्यायामध्ये आपल्याला या विश्वरूप अद्भुत अशा विश्वरूप दर्शनाचं निश्चितच जाणून घ्यायचं आहे आणि त्याबद्दल सर्व ज्ञान घ्यायचं आहे. इति दशमोध्याय समाप्तः. हरे कृष्ण. मी रेकॉर्डिंग थांबवते. कुणाला काही प्रश्न असतील तर निश्चितच विचारा.